Good morning, good afternoon, or very good evening to all the students studying in 7th standard. Welcome in the Semi-English Science Series by My Online English Class. आपण सेमी इंग्रजीच्या विद्यार्थ्यांसाठी ही सिरीज चालू केलेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 7वीचं जे जनरल सायन्स आहे त्यातला धडा क्रमांक 3 चॅप्टर नंबर 3 प्रॉपर्टीज ऑफ नॅचरल रिसोर्सेस हा संपूर्ण धडा या ठिकाणी आपण पाहणार आहोत. So students, if you have not subscribed the channel yet, kindly subscribe it for all the upcoming videos. आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला पुढचे सर्व व्हिडिओज पाहता येतील. Now let us start the chapter. Chapter number 3 properties of natural resources. चॅप्टर नंबर 1 जो आहे त्याच्यामध्ये आपण एअर, वॉटर आणि सॉइल हे जे नॅचरल रिसोर्सेस आहे याच्याबद्दल अधिक माहिती मिळवलेली आहे. अँड इन दिस चॅप्टर वी आर गोइंग टू सी द प्रॉपर्टीज ऑफ दीज रिसोर्सेस. या रिसोर्सेसच्या प्रॉपर्टीज आपल्याला या ठिकाणी पाहायच्या आहेत. सो फर्स्ट लेट अस स्टडी द प्रॉपर्टीज ऑफ एअर. So we all know that there is air around all of us, the earth. There is an envelope of air which is called as an atmosphere. आपल्या पृथ्वीभोवती असणारं हवेचं आवरण त्याला आपण ॲटमॉस्फिअर किंवा वातावरण असं म्हणतो. वी कॅनॉट सी द एअर बट वी कॅन फील द प्रेझन्स ऑफ एअर. वी कॅनॉट सी, आपण हवा बघू शकत नाही, बट वी कॅन फील द प्रेझन्स ऑफ एअर. वी इनहेल एअर अँड वी यूज इट फॉर दी रेस्पिरेशन. आपल्या श्वसनासाठी आपण हवा नाकाद्वारे आत घेतो. त्यानंतर वी blow, if we blow the air through our lips, we can feel the air on our palms. आपल्या हातावर जर आपण तोंडाने किंवा बोलत असताना आपण हा जर आपल्या तोंडासमोर धरला तर आपल्याला हवा जाणवते. अनेक वेळेला आपल्याला हवा आपण जाणवू शकतो. सो द व्हेरी फर्स्ट प्रॉपर्टी ऑफ एअर इज इट हॅज मास अँड इट हॅज वेट. हवेला वस्तुमान आहे आणि वजन सुद्धा आहे. ही जी काही सिंपल एक्सपेरिमेंट आहे याच्यावरून आपण हे सहज सांगू शकतो. या ठिकाणी फुगा आहे ज्याच्यातली हवा गेलेली आहे आणि या ठिकाणी हवेने भरलेला फुगा आहे आणि तो खाली गेलेला आपल्याला या ठिकाणी दिसतोय आणि हे वरती आलेलं आपल्याला दिसतंय. इट टेल्स अस दॅट एअर हॅज मास अँड इट हॅज वेट टू. देन एअर एक्झर्ट्स प्रेशर. एअर किंवा हवा काय करते, दाब देते. दॅट इज कॉल्ड ॲज atmospheric pressure. The pressure of air that we call atmospheric pressure. Air pressure म्हणजे काय किंवा गॅसचं प्रेशर म्हणजे काय? The molecules of the gases in the air are in constant motion. आपल्याला माहिती आहे की गॅसमधले मॉलिक्युल्स असतात ते एका ठिकाणी कधी थांबत नाही, ते सतत इकडे तिकडे फिरत असतात. When these molecules strike a body, they create pressure on that body. म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण उभे आहोत बाहेर किंवा कुठे उभे आहोत आपण, तर आपल्या आजूबाजूला जी एअर आहे त्याच्यातले जे काही गॅसेस आहेत त्याचे मॉलिक्युल्स जे आहेत ते आपल्या अंगावरती सतत आदळत असतात. आपल्याला ते जाणवत नाही, मात्र ते आपल्या अंगावर आदळत असतात. ते कंटिन्युअसली स्ट्राईक अ बॉडी, अवर बॉडी, अँड दॅट इज कॉल्ड ॲज अ प्रेशर. अँड दॅट इज कॉल्ड ॲज, वी कॉल इट ॲटमॉस्फिअरिक प्रेशर. आपण त्याला ॲटमॉस्फिअरिक प्रेशर असं म्हणतो. हे जे ॲटमॉस्फिअरिक प्रेशर आपल्या पृथ्वीवरच्या सगळ्या वस्तूंवरती हे ॲटमॉस्फिअरिक प्रेशर काम करत असतं. ॲटमॉस्फिअरिक प्रेशर इज द सेम इन ऑल डिरेक्शन. सगळ्या डिरेक्शनला हे ॲटमॉस्फिअरिक प्रेशर हे सारखंच काम करत असतं. देन we will see the next property, that is when there exists a difference in the air pressure. म्हणजे समजा दोन ठिकाणं आहेत, फॉर एक्झाम्पल ए आणि बी. इथलं एअर प्रेशर हे हाय आहे, जास्त आहे, इथलं एअर प्रेशर कमी आहे. मग काय होतं, एअर प्रेशर जसं जास्त चढाकडनं उताराकडे पाणी वाहतं तसं जास्त एअर प्रेशरकडनं कमी एअर प्रेशर असलेल्या भागाकडे काय करते, हवा वाहते. वी कॉल इट विंड. आपण त्याला वारा असं सायंटिफिक लँग्वेजमध्ये म्हणतो. एअर ऑलवेज ट्रॅव्हल्स फ्रॉम हाय प्रेशर टू लो प्रेशर. हवा नेहमी जास्त प्रेशरकडनं कमी प्रेशरकडे जात असते. दॅट इज कॉल्ड ॲज विंड. आता हे आपण नेहमी अनुभवतो ज्या ठिकाणी वादळं निर्माण होतात किंवा चक्रीवादळं निर्माण होतात, त्यावेळेला त्या ठिकाणी हवेमधला दाब जो असतो तो खूप प्रचंड असतो आणि त्यामुळे जोराचे वारे वाहायला लागतात. ओके, देन नेक्स्ट वी विल सी दॅट
या ठिकाणी तुम्हाला एक ऍक्टिव्हिटी छोटीशी दिसते की आतमध्ये एक ग्लास आहे, आतमध्ये भरपूर आईस आहे आणि तुम्ही जर निरीक्षण केलं तर ह्या बाजूला कडेला आपल्याला पाणी जमा झालेलं दिसतंय. आपल्याला पावसाळ्यामध्ये बऱ्याच वेळेला असं जाणवतं की जर आपण थंड पाण्याची बॉटल फ्रीजमधून बाहेर काढली तर पटकन त्याच्यावरती त्या पाण्यावरती काय त्या बॉटलवरती काय पाणी साचलेलं आपल्याला दिसतं. वी ऑल नो दॅट एअर इज अ मिक्सचर ऑफ डिफरंट गॅसेस, वॉटर व्हेपर अँड डस्ट. एअरमध्ये काय आहे? वॉटर व्हेपर आहे. म्हणजे ज्या वेळेला आपण असं थंड पदार्थ बाहेर काढतो किंवा थंड आईस असतो त्या ठिकाणी, त्यावेळेला आजूबाजूची जी काही हवेमधली एअर आहे, वॉटर व्हेपर आहे, काय होतं? त्याचं कंडेन्सेशन होतं आणि ती वॉटर व्हेपर पाण्यामध्ये रूपांतरित होऊन या ग्लासवरती आपल्याला या ठिकाणी जमा झालेली दिसते. ॲज द वॉटर व्हेपर इन द सराउंडिंग एअर cools down, as the water vapor in the surrounding air cools down, it condenses and gets transformed into water आणि ते पाणी आपल्याला या ठिकाणी जमा झालेलं दिसत आहे. Now the level of humidity is different in different places. एखाद्या ठिकाणच्या हवेमध्ये किती ह्युमिडिटी आहे किंवा किती वॉटर व्हेपर आहे हे वेगवेगळं असतं. फॉर एक्झाम्पल, इफ वी गो टू मुंबईला जर आपण गेलो तर त्या ठिकाणी लेवल ऑफ ह्युमिडिटी जास्त असते. तिथे आपल्याला सतत घाम येतो किंवा अंग चिकट होतं, बिकॉज देर इज लॉट ऑफ वॉटर व्हेपर, मोर वॉटर व्हेपर इन एअर. त्या ठिकाणी हवेमध्ये जास्त काय असते? पाण्याची वाफ असते. तसंच आपण घाटावर जर आलो तर आपल्याला लेवल ऑफ ह्युमिडिटी खूप कमी झालेली दिसते, बिकॉज देर इज लेस वॉटर व्हेपर इन वॉटर. मुंबई हे ठिकाण समुद्रकिनारी आहे, त्यामुळे तिथे पाण्याची वाफ जास्त असते. आणि शिवाय दिस लेवल ऑफ ह्युमिडिटी चेंजेस फ्रॉम टाइम टू टाइम. म्हणजे एका दिवसामध्ये जसं टेम्परेचर वाढत जाईल तसं हे लेवल ऑफ ह्युमिडिटी काय होत जाते? वाढत जाते. The level of humidity of the air is determined by its capacity to hold water vapor. म्हणजे जेवढं जास्त पाण्याची वाफ एखाद्या वेळेला एअरमध्ये असेल तेवढं काय होते? त्याची लेवल ऑफ ह्युमिडिटी वाढत जाते. ड्युरिंग द नाईट or at dawn, when the temperature of air is low, its capacity to hold the water vapor is less. म्हणजे रात्रीच्या वेळेला किंवा पहाटेच्या वेळेला एखाद्या ठिकाणी जर थंडी जास्त असेल तर त्या ठिकाणी the capacity to hold the water vapor is less. त्या ठिकाणी level of humidity कमी होते. At such times, the excess vapor is transformed into water droplets. This is what we call dew. आणि मग पहाटेच्या वेळेला किंवा रात्रीच्या वेळेला आपल्याला गवतावरती दव पडलेले दिसतं. That is nothing but the condensed water vapors. त्या जे काही वॉटर व्हेपर आहे त्याचं पाण्यामध्ये रूपांतर झालेलं आपल्याला दिसतं. बिकॉज द vapor holding capacity, water vapor holding capacity of air drops down. टेम्परेचर कमी झालं की हवेची वाफ धरून ठेवण्याची जी क्षमता आहे ती कमी होते. अँड ॲज द टेम्परेचर इन्क्रीजेस, द वॉटर व्हेपर होल्डिंग कॅपॅसिटी ऑफ द एअर ऑल्सो इन्क्रीजेस. आणि जसं जसं टेम्परेचर वाढत जातं तसं तसं हवेची ही वाफ धरून ठेवण्याची कॅपॅसिटी सुद्धा काय होत जाते? वाढत जाते. अँड सो इन द आफ्टरनून, दुपारच्या वेळेला ज्या वेळेला ऊन भरपूर असतं, टेम्परेचर इज हाय, ॲट दॅट टाइम द कॅपॅसिटी ऑफ द एअर टू होल्ड द मॉइश्चर ऑल्सो इन्क्रीजेस. आणि मग आपल्याला असं वाटतं की हवा कशी आहे? ड्राय झालेली आहे, कोरडी झालेली आहे, कारण हवेमधून जास्तीत जास्त वाफ ही धरून ठेवली जाते. देन इट ऑल्सो चेंजेस फ्रॉम सीझन टू सीझन. फॉर एक्झाम्पल, इन मॉन्सून सीझन, पावसाळ्यामध्ये हवेमध्ये पाण्याच्या वाफेचं प्रमाण प्रचंड असतं आणि त्यातले त्यात कोस्टल एरियामध्ये हे प्रमाण कसं असतं? जास्त असतं. दॅट इज वाय वी फील द डॅम्पनेस ऑर ह्युमिडिटी ड्युरिंग मॉन्सून. सध्या पावसाळ्याचा सीझन चालू आहे, तर आता सध्या सुद्धा हवेमध्ये पाण्याचं वाफ किंवा बाष्प हे खूप प्रमाणामध्ये आहे. त्यामुळं आपल्याला सुद्धा आता काही काही ठिकाणी ह्युमिडिटी काय होते? जाणवते. आता सुद्धा आपण जर थंड पाण्याची बाटली बाहेर काढली तर त्याच्यावरती लगेच आपल्याला भरपूर पाणी जमा झालेलं दिसतं. नाव वी विल सी दिस स्कॅटरिंग ऑफ लाईट. आपण आता पाहणार आहोत स्कॅटरिंग ऑफ लाईट. आपल्याला आतापर्यंत कळाले, वी हॅव कम टू नो दॅट air occupies space. Air has a certain volume and it has mass and weight also. हवेला वस्तुमान आहे, वजन आहे, हवा जागा व्यापते, हे आतापर्यंत आपण या ठिकाणी
पाहिलेलं आहे. वी ऑल नो दॅट एअर इज अ मिक्सचर ऑफ डिफरंट गॅसेस, डस्ट पार्टिकल्स अँड वॉटर व्हेपर, दॅट इज मॉइश्चर अँड स्मोक. आता ज्या वेळेला या डस्टमध्ये हे जे काही वेगवेगळे पार्टिकल्स आहेत त्याच्यावर ज्यावेळेला लाईट पडते, वेन रेज ऑफ लाईट fall on these particles, minute म्हणजे very small, the particles spread the light in all the directions and this is called as scattering of light. This natural phenomenon म्हणजे नैसर्गिक घटना जी आहे त्याला scattering of light असं म्हणतात. या ठिकाणी आपल्याला दिसते हे पाणी आहे, त्या ठिकाणी बॉटल आहे आणि बॉटलमधून हे हवेचे बुडबुडे वर येताना आपल्याला दिसत आहेत आणि जर आपण सूर्यप्रकाशात हे बघितलं तर आपल्याला या ठिकाणी चमकताना दिसते, बिकॉज the rays of light are scattered. Scattering म्हणजे इकडे तिकडे सगळ्या दिशेला पसरणे. The rays of light are scattered due to the different particles or minute particles which are there in air. Now let us see the temperature regulation property of air. हवा जी आहे आपल्या आजूबाजूला वातावरण जे आहे त्याच्यामध्ये जे काही वेगवेगळे गॅस आहेत ते काय करत असतात, आपल्या पृथ्वीचं टेम्परेचर रेग्युलेट करतात, म्हणजे आपल्या पृथ्वीचं टेम्परेचर मेंटेन करतात. इफ देअर वॉजंट देअर हॅडंट बीन atmosphere around the earth, with there wouldn't be any kind of living things on earth. म्हणजे जर आपल्या पृथ्वीच्या भोवती वातावरण नसतं तर आपल्या पृथ्वीवरती कुठली सजीवसृष्टी निर्माण झाली नसती. द रिझन इज, लेट अस सी द रिझन, पाहूया आपण कारण काय आहे. The earth receives energy from the sun and this energy is reflected by the earth in the form of heat. आपल्याला सूर्याकडनं जी काही एनर्जी मिळते त्यातली काही एनर्जी आपण काय करत असतो, परत वातावरणामध्ये रिफ्लेक्ट करत असतो, परावर्तित करत असतो इन द फॉर्म ऑफ हीट, म्हणजे उष्णतेच्या स्वरूपामध्ये आपण ती एनर्जी पुन्हा परावर्तित करत असतो. But the constituents of air surrounding the earth such as water vapor, carbon dioxide, they absorb a part of this heat and give it to the other constituents of air. आपण सूर्याकडनं मिळालेली जी उष्णता परत परावर्तित करत असतो त्यातली काही उष्णता हे वॉटर व्हेपर्स किंवा कार्बन डायऑक्साईड ॲब्झॉर्ब करतात अँड दे गिव्ह इट टू द अदर कन्स्टिट्युएंट्स ऑफ एअर. म्हणजे जसं डस्ट असेल किंवा डिफरंट गॅसेस असतील त्यांना ते देतात आणि त्यामुळे काय होतं, आपल्या जो पृथ्वीचा सरफेस आहे तो एकदम वॉर्म म्हणजे उबदार राहतो अँड दॅट इज सुटेबल फॉर द लिव्हिंग वर्ल्ड ऑन द अर्थ. आपल्याला उभेची गरज आहे. आपल्याला माहिती आहे इतर प्लॅनेट्सवरती टेम्परेचर खूप कमी आहे बिकॉज देअर इज नो ॲटमॉस्फिअर. त्या ठिकाणी हवेचं आवरण नाही आहे त्यामुळं तिथलं टेम्परेचर हे खूप कमी आहे, मायनस आहे, उणे आहे. बट ऑन अर्थ देअर इज ॲटमॉस्फिअर आणि आपल्याकडचे जे गॅसेस आहेत, कार्बन डायऑक्साईड आहे, वॉटर व्हेपर आहे, ते काय करतात, ही हीट धरून ठेवतात आणि त्यामुळं इट हेल्प्स to maintain a suitable temperature for living world on the earth. आणि जर आपल्याकडे हे वातावरण नसतं तर आपलं टेम्परेचर पृथ्वीवरचं खूप कमी झालं असतं आणि आपण जगू शकलो नसतो. Then the next property or the next use of air is transmission of sound. Sound is nothing but sound is propagated in form of waves. आपला आवाज जो आहे, ध्वनी जो आहे, तो लहरींच्या मार्फत काय होत असतो, इकडून तिकडे जात असतो किंवा प्रवास करत असतो. सो वी नीड एअर और द साऊंड नीड्स एअर फॉर प्रपोगेशन. ध्वनीला एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी हवेची गरज लागते. हवा नसेल तर आवाज एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकत नाही. सो all the sounds that we hear reach us through the surrounding air. The density of air also changes due to change in its temperature. म्हणजे हवेची जी डेन्सिटी आहे ती तापमानावर अवलंबून आहे. तापमान कमी झालं तर डेन्सिटी वाढते. The density of the air increases when temperature goes down and the density of air decreases when the temperature goes up. म्हणजे टेम्परेचर वाढलं तर डेन्सिटी कमी होते, टेम्परेचर कमी झालं तर डेन्सिटी वाढते. आणि म्हणून आपल्याला वी कॅन लिसन व्हेरी क्लिअरली ड्युरिंग द विंटर नाईट्स, रात्रीच्या वेळीला आणि जास्त करून हिवाळ्याच्या रात्री आपल्याला लांबवरचा आवाज ऐकू येतो किंवा नॉर्मली सुद्धा आपल्याला दिवसा जे आवाज ऐकू येत नाही ते रात्रीच्या वेळेला ऐकू येतात, कारण रात्रीच्या वेळेला टेम्परेचर कमी झालेलं असतं त्यामुळे हवेची डेन्सिटी वाढलेली असते. अँड दॅट इज वाय वी कॅन हिअर साऊंड्स व्हेरी क्लिअरली ड्युरिंग नाईट. दूरवरचे आवाज आपल्याला रात्रीच्या वेळेला चांगले ऐकू येतात
कारण रात्रीच्या वेळेला टेम्परेचर कमी झालेलं असतं. सो एअर इज युजफुल ॲज अ मीडियम फॉर द ट्रान्समिशन ऑफ साऊंड. साऊंड ट्रान्समिशन म्हणजे साऊंड एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी हवा गरजेची आहे. पृथ्वीवर जर हवा नसती, वातावरण नसतं, तर आपल्याला आत्ता जसं आपल्याला ऐकू येते तसं ऐकू आलं नसतं. नाव लेट अस सी दी प्रॉपर्टीज ऑफ वॉटर. आता पाण्याचे गुणधर्म आपण पाहणार आहोत. We all know that water occurs in liquid state under ordinary conditions. Normally, at normal temperature, water is in liquid state. But we also know that if we heat water, it will change into water vapors or gaseous state. And if we cool it down, then it will change into ice. आपल्याला माहिती आहे की पाणी जास्त तापवलं, उष्णता दिली तर पाण्याची वाफ होते आणि जर थंड केलं तर त्याचा बर्फ होतो. बट ॲट नॉर्मल टेम्परेचर इट इज लिक्विड. इट इज इन लिक्विड स्टेट. वॉटर इज अ फ्लुइड सबस्टन्स. वाहतं पाणी एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी वाहतं. या ठिकाणी दिसते आपल्याला पिंपेतून जारमध्ये किंवा या पॉटमध्ये येते. वॉटर डज नॉट हॅव इट्स ओन शेप बट इट हॅज अ व्हॉल्यूम. पाण्याला स्वतःचा आकार नाही. इथे दिसते आपल्याला ज्या भांड्यात टाकू तसा आकार त्याला मिळतो, बट इट हॅज अ व्हॉल्यूम. त्याला वस्तुमान आहे. इट कॅन पास थ्रू स्मॉल होल्स ऑर सीप थ्रू व्हेरी स्मॉल गॅप्स ऑर क्रॅक्स. एक अगदी छोट्या छोट्या छिद्रामधून किंवा फटीमधून पाणी खाली जाऊ शकतं. अँड दॅट इज वाय इट इज व्हेरी नेसेसरी फॉर द इरिगेशन ॲग्रिकल्चर. आणि ह्याच्यामुळे ह्या गुणधर्मामुळे पाणी ॲग्रिकल्चरसाठी आपण वापरतो. The next property of water. When water is converted into ice, ज्या वेळेला आपण पाण्याचा बर्फ करतो त्याला थंड करून, ice is lighter than water. या ठिकाणी आपल्याला दिसते की पाण्यामध्ये बर्फ तरंगतोय because ice is lighter than water. Because when water is converted into ice, its volume increases. एखाद्या पाण्याची बाटली आपण जर बर्फ होण्यासाठी आतमध्ये ठेवली तर जर ती थोडीशी कमी भरलेली असेल आपण, तर आपल्याला जाणवतं की ज्या वेळेला त्याचा बर्फ होतो त्यावेळेला त्याचा आकार हा वाढलेला असतो. बिकॉज वेन वॉटर फ्रीजेस टू फॉर्म आईस, इट बिकम्स लाइटर दॅन द ओरिजिनल लिक्विड अँड द व्हॉल्यूम इन्क्रीजेस. हलकं का होतं? कारण त्याचा आकारमान वाढतं. त्याचे आकारमान वाढल्यामुळं त्याची डेन्सिटी काय होते? कमी होते. आता या ठिकाणी डेन्सिटी म्हणजे काय हे दाखवलेलं आहे. त्याचा फॉर्म्युला आहे डेन्सिटी इज इक्वल टू मास अपॉन व्हॉल्यूम. The interrelation between the volume and mass of a substance, the space occupied by a substance is its volume and the store of matter in a substance is its mass. आणि त्याचं जे काही रेशो आहे त्याला आपण डेन्सिटी असं म्हणतो. म्हणजे मास म्हणजे एखाद्या पदार्थामध्ये किती द्रव्य आहे त्याला मास म्हणतो आणि त्या पदार्थाने किती जागा व्यापलेली आहे त्याला आपण व्हॉल्यूम असं म्हणतो. म्हणजे ज्या वेळेला पाण्याचा बर्फ होतो त्यावेळेला मास तेवढंच राहतं, मात्र व्हॉल्यूम काय होतो? वाढतो आणि मग त्याच्यामुळे बर्फाची काय होते? डेन्सिटी कमी होते. मास इज मेजर्ड इन ग्रॅम्स अँड व्हॉल्यूम इज मेजर्ड इन क्युबिक सेंटीमीटर. So the unit for density is gram per centimeter, cubic centimeter. The unit of density is gram per cubic centimeter. If the mass of 1 liter of water is 1 kilogram, then what is the density of water? जर एखादी समजा पाणी आहे त्याचं मास व्हॉल्यूम आहे 1 लिटर आणि त्याचं मास आहे 1 किलोग्रॅम, देन द डेन्सिटी विल बी 1 ग्रॅम पर क्युबिक सेंटीमीटर. तर अशा प्रकारे आपण वॉटर डेन्सिटी मोजू शकतो. जर वॉटर डेन्सिटी आपल्याला बघायची असेल तर आपल्याला ॲनोमॅलस बिहेवियर ऑफ वॉटर पाहणं अतिशय गरजेचं आहे. कारण आता आपण म्हणालो की ॲज वॉटर कूल्स डाऊन द डेन्सिटी increases. जसं आता आपण म्हटलं की किंवा कोणताही सबस्टन्स आहे, when the temperature of a substance is lowered, its density increases as the volume decreases. But water is an exception to this rule. Normally when the temperature of any substance is lowered, म्हणजे कुठलाही पदार्थ ज्यावेळेला थंड केला जातो, द्रव पदार्थ असेल किंवा वायू पदार्थ असेल, जो ज्यावेळेला थंड केला जातो त्याची डेन्सिटी काय होत जाते? कमी वाढत जाते. कारण त्याचं जे काही व्हॉल्यूम आहे तो कमी होत जातो. बट वॉटर इज अन एक्सेप्शन टू दिस. पाण्याची डेन्सिटी जी आहे ती 4 डिग्री पर्यंत वाढत जाते.
मीन्स जेव्हा आपण पाणी कमी करत थंड करत जातो. फॉर एक्झाम्पल वॉटर इज ॲट 10 डिग्री सेल्सिअस 10 डिग्री सेल्सिअस तापमानाला पाणी आहे आणि आपल्याला ते कमी करायचं आहे. मग आपण 9 केलं, त्यानंतर 8 डिग्रीपर्यंत कमी केलं, 7 डिग्रीपर्यंत कमी केलं, 6पर्यंत कमी केलं, 5पर्यंत कमी केलं. काय होत जातं, त्याची डेन्सिटी जी आहे ती वाढत जाते. मात्र आफ्टर 4 डिग्री सेल्सिअस द डेन्सिटी ऑफ वॉटर गोज ऑन डिक्रीजिंग. मात्र जसं जसं आपण अजून टेम्परेचर कमी करत जाऊ तसं तसं पाण्याची डेन्सिटी काय होत जाते कमी होत जाते. आणि त्यामुळे काय होतं, 4 डिग्री सेल्सिअस किंवा सगळ्यात जास्त डेन्सिटी असणारं पाणी खाली राहतं आणि मग हळूहळू जर आपण टेम्परेचर कमी करत गेलो तर काय होत जातं, थंड पाणी हे वर येत जातं आणि ॲट 0 डिग्री सेल्सिअस we can find ice, a layer of ice on the water. आपण जेव्हा फ्रीजमध्ये पाणी थंड करायला ठेवतो एखाद्या ग्लासामध्ये वगैरे, त्यावेळेला आपल्याला दिसतं की सगळ्यात अगोदर वरती बर्फ तयार होतं आणि खालचं पाणी तसंच असतं. बिकॉज ॲज द टेम्परेचर goes down, goes below 4 डिग्री सेल्सिअस, the density of water decreases and that cold water floats on the surface. आणि मग म्हणून आपल्याला आईस हा सगळ्यात वरती दिसतो आणि ह्याच्यामुळे काय होतं की थंड प्रदेशामध्ये जरी वरून बर्फ असला तरी खाली ही सजीवसृष्टी जिवंत राहू शकते. दिस डिफरंट or unique behavior of water is called as anomalous behavior of water. Then the density of water also increases if we add salt in it. आपण जर पाण्यामध्ये सॉल्ट ऍड केलं तर पाण्याची डेन्सिटी काय होते, वाढते. आता या ठिकाणी नॉर्मल सॉल्ट आहे. द पोटॅटो सिंक्स इन टू द ॲट द बॉटम टू द बॉटम. पण या ठिकाणी सॉल्ट सोल्युशन आहे, त्याच्यामुळे हा पोटॅटो काय झालेला पूर्ण बुडालेला नाहीये. बिकॉज सॉल्ट सोल्युशनची डेन्सिटी जास्त असते, नॉर्मल वॉटरची डेन्सिटी ही त्या मानाने कमी असते. त्यामुळं एखादा पाण्यामध्ये जेवढं जास्त सॉल्ट तेवढी त्याची डेन्सिटी जास्त. आणि म्हणूनच डेड सी नावाचा एक सी आहे की ज्या ठिकाणी आपण बुडू शकत नाही. बिकॉज त्याच्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये सॉल्ट आहे आणि म्हणून त्याची डेन्सिटी सुद्धा काय झालेली आहे, प्रचंड वाढलेली आहे. आता या ठिकाणी आपल्याला 3 कॉन्सेप्ट समजतात याच्यातून. सॉल्यूट, द सबस्टन्स दॅट डिझॉल्व्स इज कॉल्ड ॲज सॉल्यूट. आता या ठिकाणी मीठ विरघळले त्यामुळं या ठिकाणी सॉल्यूट म्हणून आपण काय म्हणू शकतो, मीठ म्हणू शकतो. सॉल्व्हंट इज सॉल्व्हंट, द सबस्टन्स इन विच द सॉल्यूट डिझॉल्व्स. ज्याच्यामध्ये मीठ विरघळलं तो आहे सॉल्व्हंट या ठिकाणी. वॉटर अँड सोल्युशन, व्हॉट वी गेट वेन द सॉल्यूट डिझॉल्व्स इन द सॉल्व्हंट इज कॉल्ड ॲज सोल्युशन. म्हणजे ज्या वेळेला सॉल्यूट सॉल्व्हंट मध्ये विरघळतं त्यावेळेला जे मिळतं दॅट इज कॉल्ड ॲज सोल्युशन. आता इथे फक्त आपण सॉल्ट, वॉटर हे एक्झाम्पल्स बघितले. याच्या व्यतिरिक्त सुद्धा शुगर हे सॉल्यूटचं एक्झाम्पल होऊ शकतं. देन वी विल सी युजेस ऑफ वॉटर अकॉर्डिंग टू इट्स प्रॉपर्टी. आता या ठिकाणी आपण जे प्रॉपर्टीज बघितले की वॉटर डज नॉट हॅव अ पेक्युलर कलर, पेक्युलर ऑर्डर, शेप. पाण्याला रंग नाहीये, गंध नाहीये, आकार नाहीये. वॉटर इज फ्लुइड, एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी सहज वाहत जातं. तर या प्रॉपर्टीजचा काय उपयोग केलेला आहे हे आपण आता बघूया. फर्स्ट यूज, वॉटर इज युजफुल फॉर वॉटर ट्रान्सपोर्ट ड्यू टू इट्स फ्लुइडिटी. पाणी एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी वाहत जातं, त्यामुळं पाणी हे ट्रान्सपोर्टसाठी वापरलं जातं. म्हणजे जलमार्ग, आपण जलमार्गांसाठी नद्या किंवा समुद्र हे आपण वापरतो. त्यानंतर वॉटर फॉलिंग डाऊन फ्रॉम अ हाईट इज यूज टू जनरेट इलेक्ट्रिसिटी विथ द हेल्प ऑफ जनरेटर. म्हणजे पाण्यापासून वीज निर्मिती जी केली जाते त्यावेळेला आपल्याला फ्लुइडिटी हा त्याचा गुणधर्म वापरामध्ये येतो किंवा उपयुक्त ठरतो. Then water is a good coolant and it is used in motor vehicles for controlling the temperature of the engine. पाणी काय करतं, टेम्परेचर कमी करतं, थंडावा निर्माण करतं आणि म्हणून मग कार्सच्या इंजिनमध्ये हे वापरलं जातं. देन वॉटर इज अ युनिव्हर्सल सॉल्व्हंट. वॉटर इज अ युनिव्हर्सल सॉल्व्हंट हे खूप महत्वाचं वाक्य आहे. म्हणजे पाण्यामध्ये अनेक वस्तू काय होतात, विरघळतात. मेनी सबस्टन्सेस आर सोल्युबल इन वॉटर अँड दॅट इज वाय वॉटर इज युज्ड ॲज अ सॉल्व्हंट इन फॅक्टरीज, लॅबोरेटरीज, फूड स्टफ्स अँड व्हेरियस टाइप्स ऑफ बायोलॉजिकल प्रोसेसेस.
which are occurring in our body like digestion or excretion. म्हणजे फॅक्टरीज किंवा लॅबोरेटरीमध्येच पाणी सॉल्व्हंट म्हणून तर वापरलं जातच, पण आपल्या शरीरामध्ये सुद्धा पाणी हे सॉल्व्हंट म्हणून वापरलं जातं. देन ॲज वॉटर हॅज नो ऑर्डर ऑर नो कलर नो स्मेल, पाण्याला कोणताही रंग वास गंध नाहीये, दॅट इज वाय वॉटर इज युजफुल फॉर क्लिनिंग पर्पजेस सच ॲज बाथिंग वॉशिंग क्लोथ्स. आपण आंघोळीसाठी किंवा धुणे भांडी घासणे याच्यासाठी पाणी वापरतो, कारण की पाण्याला स्वतःचा कोणताही वास रंग गंध नाही. नाउ लेट अस सी द प्रॉपर्टीज ऑफ सॉइल. कलर इज अन इम्पॉर्टंट प्रॉपर्टी ऑफ सॉइल. मातीचा रंग ही मातीचा महत्वाचा गुणधर्म आहे, बिकॉज वी गेट टू नो मेनी थिंग्स फ्रॉम इट्स कलर, और वी कॅन find out many things of or many other properties of sand or soil from its color. मातीचा रंग कसा आहे त्याच्यावरून आपण मातीचे इतर अनेक गुणधर्म सांगू शकतो. The soil gets its color as result of several processes. The color of soil near land surface is darker than the color of द लोअर लेयर्स. म्हणजे आपण पहिल्या धड्यामध्ये बघितलंय की वेगवेगळ्या लेयर्स आहेत सॉइलच्या. वरती ह्युमस आहे, त्यानंतर सँड आहे, त्यानंतर रॉक आहे. तर जसं जसं आपण खाली जाऊ तसं तसं मातीचे रंग हे काय होत जातात, फेंट होत जातात. ॲट द नियर द सरफेस ऑफ लँड द कलर इज डार्कर अँड it is faint as we go down or lower layers. Soil may have different colors such as black, red, copper, yellow and green and white also. वेगवेगळ्या रंगांमध्ये आपल्याला माती आढळते. द कलर्स ऑफ सॉइल आर युजफुल फॉर इट्स क्लासिफिकेशन. मातीचे वर्गीकरण करण्यासाठी आपल्याला हे रंग महत्वाचे ठरतात. बिसाइड्स कलर्स आर indirectly useful in indicating several properties of the land. म्हणजे आता सांगितल्याप्रमाणे मातीचे वेगवेगळे गुणधर्म जर आपल्याला सांगायचे असतील तर आपण रंगांवरून सुद्धा सांगू शकतो. And other properties of the soil such as fertility, drainage of water, capacity to hold water become clear from its color. म्हणजे मातीची फर्टिलिटी म्हणजे सुपीकता कशी आहे, ड्रेनेज ऑफ वॉटर पाण्याचा निचरा कसा आहे, कॅपॅसिटी टू होल्ड वॉटर म्हणजे पाणी धरून ठेवण्याची क्षमता किती आहे, हे सगळं आपण त्या मातीच्या रंगांवरनं सहज सांगू शकतो. The color of the soil depends upon its texture and its organic ingredients as well as on chemical ingredients like iron, lime. म्हणजे त्या मातीचं टेक्स्चर कसं आहे, पोत कसा आहे, त्याच्यामध्ये कोणते कोणते नॅचरल इन्ग्रेडियंट्स आहेत, ऑर्गॅनिक इन्ग्रेडियंट्स आहेत किंवा कोणते केमिकल इन्ग्रेडियंट्स आहेत, त्यावरून त्या मातीचा रंग कोणता आहे हे आपण किंवा मातीचा रंग ठरत असतो. आता या ठिकाणी ऍक्टिव्हिटी दिलेली पहा. इन जार ए, बी अँड सी देर इज अ फनेल आणि त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या सॉइलचे सॅम्पल्स ठेवलेले आहेत आणि पाणी टाकलेलं आहे. इन जार 1 वी कॅन सी देर इज more water, then in jar B there is less water and in jar C there is lesser water. पाण्याची पातळी कमी होत जाताना दिसत आहे. याचा अर्थ असा की याच्यातून किंवा याच्यामध्ये जी सॉइल आहे त्याची वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी वेगवेगळी आहे. याची वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी जास्त आहे, याची थोडीशी कमी आहे आणि याची अगदीच कमी आहे. त्याच्यामुळे त्यात टाकलेलं सगळं पाणी काय होत जात आहे, खाली निघून जात आहे. याच्यामध्ये ए मध्ये काय आहे, सँड आहे, बी मध्ये सँडी सॉइल आहे आणि सी मध्ये क्ले आहे. तर सँड म्हणजे वाळू, त्याच्यातून पाणी राहतच नाही, लगेच जातं. सँडी सॉइल मधून थोडं धरून ठेवलंय, बरंचसं पाणी सोडून दिलंय आणि क्ले मध्ये खूप थोडं पाणी सोडलंय आणि क्लेची वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी कशी असते, चांगली असते. नाउ लेट अस सी द सॉइल टेक्स्चर म्हणजे मातीचा पोत. सॉइल कंटेन्स पार्टिकल्स ऑफ डिफरंट साइजेस. The texture of the soil is determined by the proportion of particles of the various sizes in it. आता म्हणजे एखाद्या मातीच्या नमुन्यामध्ये कोणत्या प्रकारचे कण आहेत त्याच्यावरून त्या मातीचा पोत किंवा टेक्स्चर ठरतं. Now these are three main textures of soil. First is sandy soil, second is silt and third is clay. In the sandy soil the proportion of sand म्हणजे large particles कसे असतात, the proportion is high in sandy soil. वालुकामय माती जी आहे त्याच्यामध्ये sandy soil, sandy particles हे जास्त असतात.
इट इज इझी टू प्लो दिस सॉइल. ही जमीन नांगरणे सोपं असतं, बट इट इज लेस फर्टाईल. याची सुपीकता कमी असते. This is because the particles of sandy soil are made of the mineral called silicon dioxide or quartz. The water holding capacity is very less. याच्यामध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता कमी असते आणि शिवाय हे पार्टिकल्स पाण्यामध्ये मिक्स होत नाही, डिझॉल्व्ह होत नाही. त्याच्यामुळे याच्यामध्ये न्यूट्रिएंट्स काय होतात, कमी असतात. and that is why this soil is not that much fertile. The next is silt soil. In this soil, the particles are of medium size. याच्यामध्ये particles काय असतात, medium असतात. This is not as flowable as sandy soil. म्हणजे नांगरण्याला sandy soil पेक्षा हे जड जातं, but this is very good soil. This contains large proportion of organic materials, and the water holding capacity of the soil is also very good. Its capacity to supply nutrients is much greater. आणि याच्यामध्ये न्यूट्रिएंट्स सुद्धा भरपूर असतात. ऑर्गॅनिक मटेरियल जास्त असल्यामुळे न्यूट्रिएंट्स भरपूर असतात. अँड सो दिस सॉइल इज व्हेरी गुड फॉर क्रॉप्स. सिल्ट सॉइल इज ऑल्सो कॉल्ड ॲज सेडिमेंटरी सॉइल. याला सेडिमेंटरी सॉइल असं दुसरं एक काय आहे, नाव आहे. देन नेक्स्ट टेक्स्चर इज क्ले सॉइल. इन दिस सॉइल द प्रपोर्शन ऑफ स्मॉल पार्टिकल्स इज मॅक्झिमम. मायन्यूट पार्टिकल्स याच्यामध्ये खूप असतात. वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी इज व्हेरी गुड. but this soil is very tough for flowing. नांगरण्यासाठी ही सॉइल काय असते, अवघड असते. दिस इज व्हेरी स्मूथ टू टच. ही सॉइल हाताला खूप मऊ लागते. अँड ॲज आय टोल्ड यू जस्ट नाव, इट हॅज हाय वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी. पाणी धरून ठेवण्याची क्षमता जास्त आहे. बट दिस सॉइल इज नॉट व्हेरी गुड फॉर ॲग्रिकल्चर. नाव द सॉइल स्ट्रक्चर बघूया आपण. सॉइलचं स्ट्रक्चर 4 प्रकारे सॉइलचं स्ट्रक्चर आपल्याला या ठिकाणी दिसून येतं. कॉलमनर, दिस इज कॉलमनर स्ट्रक्चर. दिस इज कॉलमनर स्ट्रक्चर. देन लॅमिनर, दिस इज लॅमिनर स्ट्रक्चर. ग्रॅन्युलर स्ट्रक्चर अँड ॲज वेल ॲज ब्लॉक शेप्ड स्ट्रक्चर. मातीची ह्या 4 प्रकारांमध्ये आपल्याला रचना आढळून येते. सॉइल स्ट्रक्चरची वाय द सॉइल स्ट्रक्चर इज इम्पॉर्टंट. द फर्टिलिटी ऑफ सॉइल डिपेंड्स अपॉन द सॉइल स्ट्रक्चर. जमिनीची सुपीकता ही या स्ट्रक्चरवरती अवलंबून असते. सो इफ द स्ट्रक्चर इज गुड, देर आर सम ॲडव्हान्टेजेस. मातीचं स्ट्रक्चर चांगलं असेल तर ॲडव्हान्टेजेस काय काय असतात. रूट्स गेट अ सफिशियंट सप्लाय ऑफ ऑक्सिजन. मुळांना ऑक्सिजन व्यवस्थित मिळतो. वॉटर ड्रेनेज इज गुड, देअरफॉर द रूट्स ऑफ प्लांट्स ग्रो वेल. पाण्याचं ड्रेनेज सुद्धा चांगलं पाहिजे. नुसतंच पाणी धरून ठेवलं तर पाण्याच्या जमिनीमध्ये झाडाची मुळं काय होतात, सडतात. दॅट इज वाय द water drainage property should also be there. It should also be good, and that is why the roots of the plants can grow well. Now uses of soil. First is obvious plant conservation. झाडांसाठी माती लागते. Second is water conservation. सॉइल होल्ड्स वॉटर. आपल्याला माहिती आहे की माती काय करते, जमीन पाणी धरून ठेवते. वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी मातीमध्ये असते. अँड दॅट इज वाय इफ वी वॉन्ट टू कन्झर्व वॉटर, आपल्याला जर पाण्याचं साठवून ठेवायचं असेल, संवर्धन करायचं असेल, तर आपण काय करायला पाहिजे, वी शुड बिल्ड बंड्स अँड लेक्स, अँड दॅट इज थ्रू दॅट वी कॅन गेट वॉटर थ्रू आउट द इयर. आपण जर बांध बांधले तर आपल्याला भरपूर पाणी साठवून ठेवता येईल. देन प्लास्टिसिटी. सॉइल कॅन बी गिव्हन एनी रिक्वायर्ड शेप. दिस इज कॉल्ड ॲज प्लास्टिसिटी. दिस प्रॉपर्टी ऑफ सॉइल इज कॉल्ड ॲज प्लास्टिसिटी. आपण मातीमध्ये पाणी मिसळून मातीला हवा तो आकार देऊ शकतो. दॅट इज कॉल्ड ॲज प्लास्टिसिटी. ड्यू टू दिस प्लास्टिसिटी वी कॅन मेक डिफरंट आर्टिकल्स ऑफ व्हरायटी ऑफ शेप्स. या ठिकाणी दिसते त्याप्रमाणे त्या मातीपासून आपण वेगवेगळ्या आकाराचे आपण भांडी किंवा ऑब्जेक्ट्स, वस्तू बनवू शकतो. अँड वन्स दीज objects are baked, they become very hard, and those objects can be used for storing different things. एकदा ते भाजले की ते पक्के होतात आणि आपण त्याचा वापर वेगवेगळ्या कारणांसाठी करू शकतो. वी कॅन मेक अर्धन पॉट्स, अर्धन लॅम्प्स, आयडियल्स म्हणजे मूर्ती, ब्रिक्स एक्सेट्रा फ्रॉम द सॉइल. नाव सम युजफुल टाइप्स ऑफ सॉइल्स. काही महत्वाच्या किंवा खूप उपयोगी अशा मातीचे प्रकार आपण बघूया. फर्स्ट इज चायना क्ले, दॅट इज कॉल्ड ॲज कॅओलिन.
चायना क्ले सगळ्यांना माहित आहे, इट इज व्हाईट इन कलर अँड इट इज यूज टू मेक क्रॉकरी, बाथरूम टाइल्स, टँक्स और लॅबोरेटरी ॲपरेटस, मास्क, जार्स एक्सेट्रा. जास्त करून आपण क्रॉकरीसाठी चायना क्ले वापरताना पाहतो. क्रॉकरी म्हणजे ज्या काही कप, बशी किंवा आपण डिनर सेट्स वगैरे वापरतो, दॅट इज मेड अप ऑफ चायना क्ले. देन शाडू. शाडू इज व्हाईटिश इन कलर, पूर्ण व्हाईट नसते मात्र व्हाईटिश असते, अँड इट इज यूज टू मेक स्टॅच्यूज अँड आयडॉल्स. आपण गणपतीच्या वगैरे मूर्ती बनवण्यासाठी शाडू वापरतो. देन टेराकोटा सॉइल, दिस इज रेड इन कलर. आपण हे जे काही डेकोरेटिव्ह आर्टिकल्स आहेत की नाही, आपण दुकानामध्ये गेलो तर आपल्याला लॅम्प्स मिळतात किंवा हँगिंग आर्टिकल्स, वॉल पीसेस मिळतात याचे. दीज आर डेकोरेटिव्ह आर्टिकल्स अँड दीज आर्टिकल्स आर मेड अप ऑफ टेराकोटा सॉइल. किंवा कुंड्या आपण ज्या वापरतो दॅट आर मेड अप ऑफ टेराकोटा सॉइल. देन मुलतानी सॉइल. मुलतानी सॉइल इज यूज्ड इन कॉस्मेटिक्स. कॉस्मेटिक्समध्ये, सौंदर्य प्रसाधनामध्ये मुलतानी माती वापरली जाते. देन वी विल सी सॉइल टेस्टिंग. एखाद्या ठिकाणची किंवा एखाद्या शेतातील माती चांगली आहे किंवा नाही, एखाद्या पिकासाठी चांगली आहे का किंवा कोणत्या पिकासाठी चांगली आहे हे ठरवण्यासाठी आपण सॉइल टेस्टिंग करतो. द प्रपोर्शन्स ऑफ द व्हेरियस इन्ग्रेडियंट्स ऑफ सॉइल कॅन बी डिटरमाइंड बाय सॉइल टेस्टिंग. सॉइलमध्ये असणारे जे वेगवेगळे इन्ग्रेडियंट्स आहेत, घटक आहेत, त्याचं प्रमाण ठरवण्यासाठी सॉइल टेस्टिंग केली जाते. During soil testing, the soil is examined for color, texture and the proportion of organic matter in it. म्हणजे एखाद्या पिकासाठी जेव्हा आपल्याला सॉइल टेस्टिंग करायची असते त्यावेळेला त्याचा कलर पाहिला जातो, टेक्स्चर पाहिलं जातं अँड ऑर्गॅनिक मॅटर पाहिलं जातो. व्हॉट इज द प्रपोर्शन ऑफ ऑर्गॅनिक मॅटर. फर्स्ट द सॉइल इज वॉश्ड अँड इट इज ड्राईड इन द शेड. आपल्याला ज्या वेळेला सॉइल टेस्टिंग करायची असते त्यावेळेला आपल्याला ती सॉइल एका म्हणजे झाकून ठेवलेल्या किंवा सावलीमध्ये काय करावी लागते, ती वाळवावी लागते फॉर 8 to 10 days अँड देन इट इज सिफ्टेड थ्रू अ सिव. त्यानंतर ती चाळून घेतली जाते आणि मग त्याच्यावरती वेगवेगळ्या टेस्ट करून त्याच्यामध्ये असलेले घटक, त्याचं प्रपोर्शन हे ठरवलं जातं. आणि मग जर एखादा घटक कमी असेल तर त्याच्यावर काय केलं पाहिजे, कोणतं खत वापरलं पाहिजे, काय टाकलं पाहिजे, कोणतं केमिकल वापरलं पाहिजे हे ठरवलं जातं किंवा काय उपाय करायला हवेत हे ठरवलं जातं. 2 tests, namely the pH and the electrical conductivity tests, are particularly useful in finding out the characteristics of soil. 2 टेस्ट या महत्त्वाच्या आहेत सॉइल टेस्टिंग मध्ये. फर्स्ट इज टू फाइंड आउट द pH and the second is to find out the electrical conductivity of the soil. सॉइल टेस्टिंग केल्यानंतर आपण त्या सॉइलची फर्टिलिटी सांगू शकतो किंवा अधिक चांगल्या प्रकारे सांगू शकतो. बट नाउ डेज द फर्टिलिटी ऑफ सॉइल इज गेटिंग डिमिनिश्ड. सध्या काही कारणांमुळे जमिनीची सुपीकता कमी होत चाललेली आहे. तर काय काय कारण आहेत आपण बघूया. सॉइल pH लेस दॅन 6 और हायर दॅन 8. सॉइलचा जो pH आहे तो 6 पेक्षा जास्त आहे किंवा 8 पेक्षा कमी, 6 पेक्षा कमी आहे किंवा 8 पेक्षा जास्त आहे. लो प्रपोर्शन ऑफ ऑर्गॅनिक मॅटर, म्हणजे जे काही जैविक घटक पाहिजेत जमिनीमध्ये, मातीमध्ये, ते हवे त्या प्रमाणामध्ये नाहीत, कमी झालेले आहेत. नो प्रॉपर ड्रेनेज ऑफ वॉटर, पाण्याचा निचरा योग्य ते होत नाही, पाणी साठून राहतं. रिपीटेड कल्टिव्हेशन ऑफ द सेम क्रॉप, एकच पीक सारखं सारखं घेतलं जातं. कंटिन्युअस यूज ऑफ सॅलिन वॉटर, म्हणजे खारं पाणी वापरलं जातं जास्त प्रमाणामध्ये, जड पाणी. एक्सेसिव्ह यूज ऑफ केमिकल फर्टिलायझर्स अँड पेस्टिसाइड, म्हणजे रासायनिक खतं आणि कीटकनाशकांचा अति वापर, हे सध्याचं जमिनीची सुपीकता कमी होण्याची ही काही 6 प्रमुख कारणं आहेत. आणि लोकांमध्ये या जमिनीच्या सुपीकतेबद्दल किंवा जमिनीच्या संवर्धनाबद्दल जागृती निर्माण व्हावी म्हणून 5 डिसेंबर हा वर्ल्ड सॉइल डे म्हणून आपण सेलिब्रेट करत असतो, जेणेकरून लोकांमध्ये त्याबद्दल जागरूकता निर्माण व्हावी आणि लोकांनी त्यासाठी प्रयत्न करावे. सो दिस वॉज ऑल अबाउट द प्रॉपर्टीज ऑफ नॅचरल रिसोर्सेस. या ठिकाणी एक्सरसाइज आहे, तो थोड्याच दिवसांमध्ये तुम्हाला त्याचा सुद्धा व्हिडिओ पाठवला जाईल. सो थँक्यू सो मच फॉर वॉचिंग द व्हिडिओ, अँड इफ यू लाईक द व्हिडिओ काइंडली सबस्क्राईब द चॅनल अँड डोंट फॉरगेट टू शेअर इट. थँक्यू सो मच.